नमस्कार. मकर संक्रांती विशेष माझी कविता उंच भरारी. मकर राशीत सूर्य उगवतो तेजाचा हुंकार घेऊन. मकर राशीत सूर्य उगवतो तेजाचा हुंकार घेऊन. शिशिराच्या वळणावर विजय गाजवतो प्रकाश घेऊन. शिशिराच्या अंधारावर विजय गाजवतो प्रकाश घेऊन. ऋतूंच्या वळणावर उभी मकर संक्रांती साक्ष देते. ऋतूंच्या वळणावर अशी मकर संक्रांती साक्ष देते. नव्या विचारांची, नव्या स्वप्नांची पहाट घडवते. नव्या विचारांची, नव्या स्वप्नांची पहाट घडवते. तिळगुळ नाही तो फक्त गोडवा ओठावरचा, तो संवाद आहे माणसा माणसातल्या मन जोडणारा. गोड गोड बोला ही परंपरा नाही जुनी. गोड गोड बोला ही परंपरा नाही जुनी. ती मानवतेची शिकवण आहे, काळाला न झुकणारी कोणी. ती मानवतेची शिकवण आहे, काळाला न झुकणारी कोणी. निळ्या नभात उडतात पतंग, निळ्या नभात उडतात पतंग रंगांचे स्वप्न घेऊन. प्रत्येक दोरीत बांधले स्वातंत्र्य आत्मभान घेऊन. प्रत्येक दोरीत बांधले स्वातंत्र्य आत्मभान घेऊन. कापडूंचा जयघोष करतो बालमनाचा उत्साह. कापडूचा जयघोष करतो बालमनाचा उत्साह. आकाश व्यापतो भारताचा विश्वास. आकाश व्यापतो भारताचा विश्वास. लोहडीच्या ज्वाळात जळते अज्ञानाची राख. लोहडीच्या ज्वाळात जळते अज्ञानाची राख. पोंगलच्या भातात शिजते श्रमाची साग. पोंगलच्या भातात शिजते श्रमाची साग. माघ बिहू भंगडा, माघ बिहू भांगडा ढोलांचा निनाद भारी. संस्कृतीच्या संगमातून घडते एकतेची गाथा न्यारी. संस्कृतीच्या संगमातून घडते एकतेची गाथा न्यारी. हा सण केवळ आनंदाचा नाही, तो दिशा दाखवतो. शेतकऱ्यांच्या घामातून राष्ट्र उभे राहते हे सांगतो. हा सण केवळ आनंदाचा नाही, तो दिशा दाखवतो. शेतकऱ्यांच्या घामातून राष्ट्र उभे राहते हे सांगतो. धान्याला देव मानणाऱ्या या भूमीत महान श्रमाचा सन्मान हाच खरा हिंदुस्थान. आज तरुणांना आव्हान, उंच उडावे सूर्यापर्यंत. उंच उडावे सूर्यापर्यंत. अंधाराला घाबरू नका, सत्य ठेवा हातात. गोड शब्दाने क्रांती घडवा. गोड शब्दाने क्रांती घडवा. द्वेषाला पराभूत करा. द्वेषाला पराभूत करा. एक सूर्य एक भारत. एक सूर्य एक भारत हीच ओळख निर्माण करा. एक सूर्य एक भारत हीच ओळख निर्माण करा. धन्यवाद.